वल्मिकजन्य म्हणजे वारुळावरील भूछत्रांची माहिती आपण घेत आहोत. आणि गोवा विद्यापीठात इथे निवासी संकुलामध्ये शिक्षकांच्या मी घरी बसूनच हे काम आता आपल्या या महामारीच्या दिवसामध्ये करत आहे. गेली 35 वर्ष मी भूछत्रावरती काम केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात माझा जास्त हातखंडा आहे तो वाळवीकडून उगवली जाणारी मशागत केली जाणारी टर्मिटोमायसिस या कुटुंबातील भूछत्र, ज्याला आपण वल्मिकजन्य भूछत्र किंवा टर्मिटोफिलिक ॲगारिकेल्स असं म्हणू शकतो. तर त्या संदर्भामध्ये मी खूपच म्हणजे क्षेत्रीय अभ्यास आणि प्रयोगशाळेमध्ये सुद्धा बराचसा अभ्यास केलेला आहे आणि माझ्या विद्यार्थिनींनी सुद्धा त्याच्यावरती संशोधन करून डॉक्टरेट्स मिळवलेले आहेत. तर आताही माझ्या हातामध्ये तुम्ही बघता अळंबी, तिला नाव आहे टर्मिटोमायसिस हायमी आणि हे नाव रॉजर हाइम या शास्त्रज्ञावरून मद्रास विद्यापीठाचे डॉक्टर नटराजन यांनी दिलेलं होतं. तर त्याचं कारण असं की त्यांनी प्रचंड संशोधन रॉजर हाइमनी आफ्रिका आशियामध्ये केलेलं आहे या जातीतल्या वेगवेगळ्या भूछत्रावरती, आणि त्यांनी पुस्तकही फ्रेंचमध्ये लिहिलेलं आहे, जे एकमेव या विषयावरचं पुस्तक आहे. तर आपण इथे बघतो ते टर्मिटोमायसिस हायमी, याला खाली सूक्ष्म बिया याच्या तयार होतात, त्याच्यामध्ये याला जिल्स म्हटलं जातं. त्या आधी अशा पांढरट असतात, नंतर त्या हळूहळू मग गुलाबी रंगाच्या होऊन मग त्याच्यातून या बियांचा वर्षाव होऊ लागतो आणि या बिया मग वाळवीला आवश्यक असतात पुन्हा मग त्यांची शेती तयार करण्यासाठी. तर हे जीवनचक्र तसं फार क्लिष्ट आहे, कारण त्याचं एक असेक्शुअल अशा तऱ्हेचं स्वरूप आहे आणि दुसरं सेक्शुअल म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये माझ्या हातामध्ये आहे त्या स्थितीला आपल्याला टेलिओमॉर्फ्स असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्यक्ष आपण ज्यातून बियाण्याची निर्मिती होते तो टेलिओमॉर्फ, आणि ज्याच्यातून बियाण्याची निर्मिती होत नाही त्याला ॲनामॉर्फ असं म्हटलं जातं. तो ॲनामॉर्फ वाळवी शेतीच्या स्वरूपामध्ये पावसाळ्यापूर्वी वाढवत असते आणि पावसाळ्यात तिला ही बियाणी हवी असतात. त्यासाठीच वाळवीकडून ही भूछत्रांची मशागत केली जाते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी थोडी माहिती घेणार आहोत.